एनजे करायला गेलता का नाहीच बोलवली तुला? गेलतो की मर्दा. आणि मी गेल्यावर लाईटच जाओ. मग अंधाराचा फायदा काय घेतलास का नाहीस? घेतलो की. काय माऊली जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एच क्रिएशन चला. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर पाहिलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार. तर या ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे व तिथून तुम्हाला डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तिथे मी जे ते ॲप जो तो पिन करून ठेवलेला आहे तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता मित्रांनो तिथून. तर त्याची आयडी सुद्धा स्क्रीनवर आणि त्याचसोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जर या व्हिडिओसाठी जे काय मी मटेरियल वापरले ते सर्व मटेरियल ज्याचं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपात दिलेले व तुम्हाला त्या लिंकवर डाउनलोड असण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. जर का तुम्हाला एडिटिंग विषयी काय डाऊट असेल तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. त्याची आयडी सुद्धा स्क्रीनवर आहेच मित्रांनो. त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये जीपी पासवर्ड जे ते मी ठेवलेला बिटमार्क प्रोजेक्ट, अलाइट मोशन प्रीसेट लिंक आणि मटेरियल या तिघांना मी पासवर्ड दिलेला आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो, जरासा स्किप न करताना. तर आपण व्हिडिओ जे सुरुवात करूया थोडासा वेळ घालवता. तर मित्रांनो, तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट जो अलाइट मोशन मध्ये ओपन करून घ्यायचं मित्र. ओपन केल्यानंतर बघा अशा प्रकारे येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला बघा काय करायचंय, सुरुवातीला येऊन आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन प्लस वजा इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे मित्रांनो. तर त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक इमोजी दिलाय, तो इमोजी आहे. त्यानंतर इमो अँड ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही याची साईज ते तुमच्या मतानुसार जे वाढू शकता मित्रांनो. अशा प्रकारे वाढू शकता. परत एक वर येऊन तुम्ही याच्या बरोबर ऍडजस्टमेंट करू शकता मित्रांनो. आणि आपण पहिला बिटमार्क जो तो मित्रांनो बघा इथपर्यंत बिटमार्क आहे तिथपर्यंत येऊन पहिल्या लेअर क्लिक करायचे. त्यानंतर पहिला ऑप्शन जो आपल्याला सिलेक्ट करायचा मित्रांनो, म्हणजे तिथपर्यंत आपली जे याची लेअर येऊन जाईल. त्यानंतर परत व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन आपल्याला प्लसवर जायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन बघा मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा एक इफेक्ट दिलाय, तो इफेक्ट घ्या. त्यानंतर वर 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन मित्रांनो करा. जर का तुम्हाला असं वाईट येत असेल तर मोन ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन याची साईज जे ते वाढून घ्या मित्रांनो. वाढून घेऊ शकता मित्रांनो बघा अशा प्रकारे. त्यानंतर ह्याच्यावर क्लिक करून बिल्डिंग अँड ऑफिसमध्ये जाऊन लाइटिंगवर जाऊन स्क्रीन मित्रांनो अशा प्रकारे करून घ्यायच्या. त्यानंतर ह्याच्यावर क्लिक करून मित्रांनो याचा जो साऊंड असेल तो म्यूट करून घ्यायचा मित्रांनो. आणि आपला पहिला बिटमार्क जो तो स्टार्ट होतो तिथपर्यंत मित्रांनो आपल्याला काय करायचं, येऊन जायचे. त्यानंतर या इफेक्टवर क्लिक करून साऊंडच्या बाजूच्या ऑप्शनवर क्लिक करायचा आणि हा जो आपला पार्ट राईट साईडचा जेवढा काय असेल डिलीट करून टाका. त्याचा पहिल्या बिटमार्कवर येऊन प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा मित्रांनो अशा प्रकारचे फोटो काय दिले ते फोटो घ्या. त्यानंतर घेतल्यानंतर जर का वाईट येत असेल तर तुम्ही मोनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही बरोबर याची ऍडजस्टमेंट करू शकता. त्यानंतर बघा दुसरा बिटमार्क आहे तिथपर्यंत यायचं मित्रांनो दुसऱ्या बिटमार्कवर. त्यानंतर या फोटोवर क्लिक करून साऊंडच्या बाजूचे ऑप्शन क्लिक करायचे, म्हणजे आपला राईट साईडचा पार्ट जो फोटोचा डिलीट ठेवून जाईल. त्यानंतर इथं येऊन दुसऱ्या बिटमार्कवर परत इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन परत बघा तुम्हाला अशा प्रकारचे काही इमेज दिले ते सर्व इमेज जे ते तुम्हाला ह्या स्टेपने जे ते लावून घ्यायचे बघा मित्रांनो. फटाफट जे ते लावून घ्या मित्रांनो. बघा अशा प्रकारे जे ते लावून घ्यायचे मित्रांनो. बघा अशा प्रकारे जे ते सर्व फोटोज लावून घ्या. तर मी जे ते व्हिडिओ इथे स्टॉप करतो. जर का दाखवत बसला तर व्हिडिओ जो तो आपला एकदम मोठा होऊन जाईल मित्रांनो. तर लावून घ्या मित्रांनो. तर मी लावून झालं की लगेच दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो तुम्ही पाहू शकताय. तर मी जे ते बिटमार्क नुसार जे ते सर्व फोटो जे ते लावून घेतले. तर आता बघा आपल्याला मित्रांनो काय करायचे, आता या सर्वांना जे ते आपल्याला फोटो आपलं इफेक्ट जे ते शेक इफेक्ट जे तो लावायचा. त्यासाठी काय करायचे, तुम्हाला जे ते डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन तुम्हाला आपलं अलाइट मोशन मध्ये येऊन तुम्हाला जे ते इम्पोर्ट करून घ्यायचे. तर मी डायरेक्टली आता अलाइट मोशन मधूनच करून घेतो मित्रांनो. त्यानंतर अशा प्रकारे बॅक आहे. त्यानंतर प्रोजेक्टर येऊन बघा तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारे शेक इफेक्ट दिला. एकच शेक इफेक्ट जो आहे मित्रांनो बघा तुम्ही पाहू शकता. तर या जे ते इमोजीवर आपल्याला क्लिक करून याचा कॉपी करायचा इफेक्ट. त्यासाठी इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जायचं आणि कॉपी इफेक्टवर जायची मित्रांनो, म्हणजे करून घ्यायचा. त्याचा अशा प्रकारे बॅक येऊन आता जो आपण प्रोजेक्ट जो तयार करत होतो मित्रांनो त्या प्रोजेक्टवर जे ते आपल्याला येऊन जायचं मित्रांनो. बघा अशा प्रकारे आल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिला जो इमोज आहे
त्यावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट मित्रांनो अशा प्रकारे करायचे बघा. अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे आपल्याला सर्व फोटोजला सुद्धा जो येतो हाच इफेक्ट जो द्यायचा आहे. कोणताही बदल जो तो आपल्याला मित्रांनो करायचा नाही. तर हा एकच जो येतो इफेक्ट जो येतो सर्वांना जे आपल्याला अशा प्रकारे जिथे लावून घ्यायचं आहे मित्रांनो बघा. अशा प्रकारे जिथे तुम्ही लावून घ्या. काय करायचं फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जायचं 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट मित्रांनो करून घ्यायचं. परत नंतर एकच स्टेप जे ते तुम्हाला मित्रांनो इथे जे ते यूज करायचे आहे. कोणती दुसरी स्टेप जे ते हाय नाहीये मित्रांनो बघा. अशा प्रकारे सॉरी मित्रांनो इफेक्टवर जा 3 डॉटवर जा पेस्ट इफेक्ट मित्रांनो करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे जे ते करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही जे ते लवकर लावून घ्या. बरं मी जो आता व्हिडिओ स्टॉप करतो झालं की दाखवतोच मी मित्रांनो. तर बघा मित्रांनो मी जे ते जे ते सर्व फोटोजला जे ते लावून घेतलेत बघा मित्रांनो. त्यात आता बघा मी जे ते तुम्हाला जे ते शॅडो बॉर्डर जे ते व्हिडिओमध्ये दिसत होती ती लावण्यासाठी काय करायचं मित्रांनो. पहिल्या बिटमार्कवर येऊन जायचं मित्रांनो. त्यात प्लसवर जाऊन इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे एक बॉर्डर दिली. ही बॉर्डर जे ते आपल्याला घ्यायची त्यात मूव्ह ट्रान्सफर जायचं 3 नंबरच्या ऑप्शन येऊन अशा प्रकारे जे द्यायची साईज बघा वाढून घ्यायची बघा आपल्याला बघा. अशा प्रकारे अजून घ्या वाढून बघा. अशा प्रकारे वाढवून घेतल्यानंतर पहिल्या 1 नंबरच्या ऑप्शन अशा प्रकारे जे ते बरोबर सेट करून घ्यायची. त्यानंतर ह्याच्यावर क्लिक करून बिल्डिंग आणि ऑपोजिटमध्ये जाऊन लायटिंगवर जायचं मल्टिप्लाय मित्रांनो अशा प्रकारे करायचे. तर बघा तुम्ही पाहू शकता बघा व्हिडिओच्या आतमध्ये तशी शॅडो बॉर्डर जिथे आहे. त्यात व्हिडिओच्या एंडला येऊन 1 नंबरच्या ऑप्शनवर येऊन आपला जो तो पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा म्हणजे आपले जे ते तिथपर्यंत याची जे ते येऊन जाईल मित्रांनो. म्हणजे आपलं काय ते लेअर जिथे येऊन जाईल. त्यानंतर परत तिथं यायचं मित्रांनो. तर आता बघा एक आपल्याला इफेक्ट लावायचा त्यासाठी काय करायचं प्लसवर यायचं. त्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला बघा अशा प्रकारे एक इफेक्ट दिला तो घ्यायचा. त्यानंतर वर 3 डॉटवर जायचं नंतर फिल स्क्रीन मित्रांनो करून घ्यायचं. जर का वाईट येत असेल तर तुम्ही मूव्ह आणि ट्रान्सफर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन येऊन अशा प्रकारे वाढून देऊ शकता मित्रांनो. मग जे तो तुम्हाला जो तो येणार नाही म्हणजे आपला जो तो वाईट जो आहे तो येणार नाही. त्यानंतर बघा आपल्याला व्हिडिओच्या एंडला येऊन ह्या इफेक्टवर क्लिक करून साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर यायचा आणि आपल्याला जर राईट साईडचा जेवढा काय पडेल डिलीट होऊन जाईल. त्यानंतर याच्यावर क्लिक करून बिल्डिंग आणि ऑपोजिटमध्ये जाऊन लायटिंगवर जायचं आपलं सॉरी मित्रांनो लायटिंगवर जाऊन स्क्रीन करून घ्यायची मित्रांनो. आणि याचा साऊंड जो असेल तो अशा प्रकारे तुम्ही म्यूट करून घेऊ शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आजचा तयार झालाय. हा व्हिडिओ आपल्याला काय करायचं गॅलरीत सेव्ह करायचं. त्यासाठी आपल्या मित्रांनो काय करायचे वर जो सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतो त्या ॲरोवर जाऊन व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टिंगवर मित्रांनो करायचे. त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट मित्रांनो करून घ्यायचं. तर एक्सपोर्टिंग व्हिडिओ असे व्हिडिओ होण्यास जे सुरुवात होऊन तर मित्रांनो 100 झाल्यानंतर आपला गॅलरीत जो तो व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर हा जो आजचा व्हिडिओ जो आपला गॅलरीत सेव्ह होण्यासाठी थोडासा वेळ घेईल म्हणजे रोज जो आपल्याला व्हिडिओ लागतो मित्रांनो 1-2 मिनिट 2-3 मिनिट काय लागत असतील. पण ह्या व्हिडिओ जो तो सेव्ह करण्यासाठी आपल्याला जास्त सारा वेळ लागेल म्हणजे मित्रांनो 5-10 मिनिटच्या आत थोडा टाइम लागेल मित्रांनो. कारण या व्हिडिओमध्ये जे ते आपण काय जास्त जे ते लावलेलं आहे मित्रांनो त्यासाठी इतका टाइम लागेल मित्रांनो. तर वाट पाहूया आपण 100 होईपर्यंतची. तर हे बघा मित्रांनो अशा प्रकारे आपल्या सेव्हचा ऑप्शन आहे त्या सेव्हवर क्लिक करा म्हणजे आपला गॅलरीचा व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. अजूनही जर का आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोज येत असतात मित्रांनो. तर भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.